हाय, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो. मी संदीप ससाने सर तुमचं या व्हिडिओमध्ये स्वागत करतो. तर आज आपण आपल्या टार्गेट MPSC या यूट्यूब चॅनलवर आज झालेली म्हणजे 4 सप्टेंबर 2021 रोजी झालेली संयुक्त पूर्व परीक्षा या परीक्षेच्या या पेपरमधील जे काही 15 प्रश्न होते भूगोलावरील त्या 15 प्रश्नाची उत्तरं तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर मग सुरू करूया. बघा, याच्यामध्ये जो प्रश्न होता, भारत आणि पाकिस्तान यांच्यातील सिंधू पाणी करार 1960 नुसार खालीलपैकी कोणत्या नद्यांच्या पाण्यावर भारतास पूर्ण अधिकार आहे? तर रावी, बियास आणि सतलज याचं पर्याय क्रमांक 2 उत्तर आहे. त्यानंतर खालीलपैकी कोणते लोह खनिज सर्वोत्तम दर्जाचे आहे? तर आपल्याला माहिती आहे ते मॅग्नेटाईट म्हणजे पर्याय क्रमांक 3 हे त्याचं उत्तर आहे. मॅग्नेटाईट, हेमेटाईट, लिमोनाईट आणि सिडेराईट असे 4 प्रकार असतात. सर्वोत्तम प्रकार कुठला असतो? मॅग्नेटाईटचा असतो. त्यानंतर भारतातील खालील खिंडीचा, हा प्रश्न सगळ्यांनाच अवघड गेलेला असणार आहे. बघा, भारतातील खालील खिंडीचा पश्चिमेकडून पूर्वेकडे बरोबर क्रम लावा. आपल्याला आता आपण बघा पश्चिमेकडून पूर्वेकडे विचारले, आपण उत्तरेकडून दक्षिणेकडे किंवा दक्षिणेकडून उत्तरेकडे अशा पद्धतीचं आपण काय केलं होतं, त्याचा सराव केलेला असणार आहे. पण आता हे पश्चिमेकडून पूर्वेकडे विचारलेलं आहे. तर याचा पर्याय क्रमांक 2 हे उत्तर आहे. जोझिला खिंड सर्वात त्या ठिकाणी पश्चिमेकडे आहे. त्यानंतर सिपकिला खिंड, मानखिंड आणि नीतिखिंड अशा पद्धतीने पर्याय क्रमांक 2 हे त्याचं उत्तर आहे. त्यानंतर खारट आणि क्षारीय मृदेश दुसऱ्या नावाने सुद्धा ओळखतात. खालीलपैकी अचूक पर्याय कोणता? तर चोपन मृदा देखील म्हणतात. ठीक आहे, खारट आणि क्षारीय मृदेला काय म्हणतात? चोपन मृदा देखील म्हणतात. त्यानंतर पेंच व्याघ्र राखीव क्षेत्र हा PYQ आहे, म्हणजे मागं देखील याच्यावर प्रश्न येऊन गेलेला आहे. तर महाराष्ट्र आणि मध्य प्रदेश या 2 राज्यामध्ये हा काय आहे? पेंच राखीव व्याघ्र क्षेत्र आहे. महाराष्ट्र आणि मध्य प्रदेश म्हणजे पर्याय क्रमांक 2 त्याचं उत्तर आहे. त्यानंतर बघा, त्यानंतर 2001च्या जनगणनेनुसार भारतातील अनुसूचित जमातीची सर्वाधिक संख्या असलेले राज्य कुठले? तर मध्य प्रदेश पर्याय क्रमांक 4 हे त्याचं उत्तर आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील 2011च्या जनगणनेनुसार लोकसंख्येच्या घनतेनुसार पहिले 5 जिल्हे कोणते? तर आता बघा, याच्यामध्ये मुंबई शहर आणि मुंबई उपनगर याच्यामध्ये तुमचं काय होऊ शकते? गफलत होऊ शकते. पण कोल्हापूर याच्यावरून तुम्ही उत्तर काढू शकता. तर मुंबई उपनगर त्या ठिकाणी किती आहे? मुंबई उपनगरची 20,925 इतकी घनता आहे. त्यानंतर मुंबई शहर 20,038. त्यानंतर ठाण्याची आहे 1157 आणि पुण्याची 603 आणि सर्वात म्हणजे या 5पैकी कोल्हापूरमध्ये म्हणजे सर्वात कमी आहे. किती आहे ते? 504 इतकी घनता त्या ठिकाणची आहे. म्हणजे उत्तर पर्याय क्रमांक 3 हे त्याचं उत्तर आहे. कोल्हापूरहून तुम्ही ह्या उत्तरापर्यंत पोहोचू शकला असता. त्यानंतर प्रश्न पुढचा बघा, जनगणना 2001 ते 2011 आणि 2011 प्रमाणे महाराष्ट्र राज्याच्या लिंग गुणोत्तरात किती फरक आहे? तर आता अर्थातच किती आहे? त्याचा पर्याय क्रमांक 1 उत्तर आहे 9. मावळ भाग, हां ठीक आहे. तर हा प्रश्न बघा, मावळ भाग पर्जन्य छायेच्या प्रदेशात येत नाही. तर बरोबर आहे, पर्याय बरोबर आहे. मावळ भाग पर्जन्य छायेच्या प्रदेशामध्ये येत नाही, तिथे भरपूर पाऊस पडतो. मावळ क्षेत्रामध्ये भरपूर पाऊस पडतो. मावळ क्षेत्र हवामानामुळे ओळखले जाते, हे देखील बरोबर आहे. कशेळी, आता बघा, कशेळी घाट पोलादपूर आणि महाबळेश्वर यांना जोडतो, हे चुकीचं आहे. म्हणजे पर्याय क्रमांक अ आणि ब असणारं पर्याय उत्तर बरोबर असणार आहे. पर्याय क्रमांक 3 याचं उत्तर आहे. कशेळी घाट जो आहे तो पोलादपूर आणि महाड, ठीक आहे, पोलादपूर आणि महाड या 2 शहरांना जोडतो कशेळी घाट, म्हणून पर्याय क्रमांक 3 याचं उत्तर आहे. त्यानंतर बघा पुढचा प्रश्न, दरेकसा टेकड्या किंवा दरेकसा टेकड्या ज्या आहेत ते महाराष्ट्रामध्ये कुठल्या जिल्ह्यात आहे? हा प्रश्न PYQ आहे. गोंदिया या जिल्ह्यामध्ये आहेत. पर्याय क्रमांक 3 उत्तर आहे. त्यानंतर 2011च्या जनगणनेच्या अनुसार गडचिरोली जिल्ह्याची लोकसंख्या घनता किती आहे? तर ती आपल्याला माहिती आहे 74 इतकी लोकसंख्येची घनता आहे. कुठली? तर आपल्या गडचिरोली जिल्ह्याची, म्हणजे पर्याय क्रमांक 3 हे त्याचं उत्तर आहे. त्यानंतर प्रश्न पुढचा बघा, वेरूळ लेणी याचं उत्तर काय असणार? तर याचं उत्तर पर्याय क्रमांक 3 आहे. अ आणि ड बरोबर आहे. वेरूळ लेणी औरंगाबाद जिल्ह्यात आहेत, बरोबर आहे. चांभार लेणी पुणे जिल्ह्यात नाही, नाशिक जिल्ह्यामध्ये आहेत. चिखलदरा थंड हवेचे ठिकाण रायगड जिल्ह्यात नाही, तर अमरावती जिल्ह्यामध्ये आहे. गौताळा राष्ट्रीय उद्यान जळगाव जिल्ह्यात आहे, म्हणून पर्याय क्रमांक 3 हे त्याचं उत्तर आहे. त्यानंतर हा जो प्रश्न आहे तर हा प्रश्न आपल्याला त्या ठिकाणी तुम्हाला सोपा गेला असणार. औष्णिक वीज केंद्रे आणि जिल्हा ठिकाणे, तर याचं पर्याय क्रमांक किती आहे उत्तर? तर बघा, चोला, ठीक आहे, तुर्भे म्हणलं की मुंबई शहर, फेकरी म्हणलं की अकोला, म्हणजे कचं 2, ठीक आहे, कचं 2 म्हटलं तर पर्याय क्रमांक किती? पर्याय क्रमांक 2 हे त्या ठिकाणी उत्तर आहे. बरोबर ना? नाही सॉरी, चुकलं आपलं. बघा, चोला म्हटलं तर ठाणे, ठीक आहे, अचं 4, अचं 3 इथं आहे. तर म्हणजे पर्याय क्रमांक 4 आपला या ठिकाणी काय होतो? पर्याय क्रमांक 4 उत्तर राहणार नाही. त्यानंतर तुर्भे म्हणलं तर तुर्भे मुंबई शहर, बचं 1. आता हे देखील एकही पर्याय गेला. त्यानंतर फेकरी कुठं आहे? भुसावळ आहे. फेकरी भुसावळ म्हणजे कचं 4,
कचं 4 असणार, पर्याय क्रमांक 2 हे उत्तर आहे बरोबर. आणि पारस कुठं आहे तर अकोला या ठिकाणी आहे, म्हणजे पर्याय क्रमांक 2 हे त्याचं उत्तर आहे बघा. ठीक आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा, महाराष्ट्रातील घाटांचा क्रम उत्तरेकडून दक्षिणेकडे ओळखा. याच्यावर मी ट्रिक बनवून व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवर टाकली होती, तुम्ही जर बघितलं असाल तर ती तुम्हाला त्या ठिकाणी याचं उत्तर आलेलं असणार आहे. थमा बोटावर कुंभार आंबा फोळ आंबोली अशा पद्धतीची ती ट्रिक होती, त्यानुसार हे प्रश्न आपला सहज सुटून जातो. थळघाट, कुंभारली घाट, आंबा घाट आणि आंबोली घाट, म्हणजे पर्याय क्रमांक 1 हे त्याचं उत्तर आहे. आणि शेवटचा जो प्रश्न आहे याच्यामध्ये तर याचं उत्तर कुठलं असणार आहे तर पर्याय क्रमांक 2 गोमती, बुराई, पांजरा आणि बोरी आणि गिरणा या ज्या उत्तरेकडून दक्षिणेकडे या नद्यांचा काय क्रम आहे. ठीक आहे. उत्तरेकडून दक्षिणेकडे अशा पद्धतीनं आपण 15 ही जे काही भूगोलाचे प्रश्न होते त्याचं व्यवस्थित उत्तरं आणि थोडक्यात विश्लेषण तुम्हाला सांगितलेलं आहे. परत आपण दुसऱ्या विषयावरचे प्रश्न आहेत ते लवकर तुमच्यापर्यंत मी घेऊन येतो. तोपर्यंत मी तुमच्या मुलांना, तुमच्या मित्रांना काय करायचे आहे, हा व्हिडिओ शेअर करायचे आहे. परत दुसऱ्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत थँक्यू, बाय.